झी मराठी, चर्चा ही होणारच। श्रावण महिन्यानिमित्त आळते येथील श्री रेणुका देवी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होत असून मंगळवारी हजारो भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं। पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांच्या रांगा लागलेल्या होत्या। भक्तिमय वातावरणात भाविकांनी देवीच्या दर्शनासह पूजा अर्चा करून मनोभावी प्रार्थना केली। श्रावण महिन्यात रेणुका देवीच्या दर्शनाला विशेष महत्त्व असल्यानं परिसरातील तसेच दूरवरून आलेल्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे। गर्दीमुळे मंदिर परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, भाविकांना सुरळीत दर्शन घेता यावं यासाठी हातकणंगले पोलिसांकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय। पोलीस व आळते ग्रामपंचायतीच्या वतीनं मंदिर परिसरात वाहतूक व्यवस्था, पार्किंग, भाविकांच्या रांगा नियंत्रित करण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या। पोलिसांच्या सतर्कतेमुळे दर्शन व्यवस्था सुरळीत पार पडली। श्रावणातील आगामी दिवसात मोठ्या संख्येनं भाविक येण्याची शक्यता असल्यानं मंदिर परिसरात सुरक्षा व्यवस्था कायम ठेवण्यात येणार आहे। कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे।